म्हणजे आताच्या भाषेत सांगायचं तर पाठ्यपुस्तक आणि जीवन याचा सहसंबंध जोडणारं शिक्षण पाहिजे. म्हणजे जे आम्ही गंमत शाळेतून खूपशा अर्थाने सुरू केलं. म्हणजे इयत्ता पहिलीला एक धडा आहे की आजीने आणली ताजी भाजी, आजीने आणली हिरवी भाजी, आजीने आणली अमुक भाजी. मग खाली ते घाणेरडे स्वाध्याय असतात की आजीने काय आणलं आहे, ताजी कोण आहे, भाजी कशी असते वगैरे. त्याच्याशी काय संबंध आहे. तर आम्ही त्याच्यात नवीन स्वाध्याय तयार केले. कारण हे जे स्वाध्याय असतात पाठ्यपुस्तकात ते स्मरणशक्तीवरती आधारित असतात. बरोबर. स्वाध्याय हे आकलन शक्तीवरती आधारित पाहिजेत. बरोबर. तर आम्ही स्वाध्याय असे तयार केले की आजीला कसं कळलं की ती भाजी ताजी आहे, किंवा सगळ्यात ताज्या गोष्टी चांगल्या असतात का, तर नाही. आपण जुने बटाटे घेतो. कारण जी कंदमुळं असतात ती जेवढी आतमध्ये ओलसर असतात त्याच्यामुळे जुने बटाटे लवकर शिजतात आणि नवीन बटाटे आतमध्ये ओलसर असल्याने उशिरा शिजतात. म्हणजे पालेभाजी ताजी घ्यावी, कंदमुळं जुनी घ्यावी. कांदा जर जुना असेल तर आतमध्ये चांगला घट्ट असतो, नवीन असेल तर आतमध्ये ओलसर असतो. मग नारळ कसा घ्यावा, टोमॅटो कसा घ्यावा, कोबी कसा घ्यावा, हा स्वाध्याय आम्ही तयार केला. आणि पालकांना वेगळ्या प्रकारचे गृहपाठ दिले. गृहपाठ म्हणजे आम्ही त्याची व्याख्या पण बदलली. गृहपाठ म्हणजे घराने करायचा अभ्यास, घराने करायचा अभ्यास, घरी करायचा नाही. ते पालक शिकतील तर आमची मुलं शिकतील. आम्ही पालकांना सांगितलं की मी भाजी घ्यायला जाल ना तर मुलांना दाखवा की आपण टोमॅटो कसा घेतो. कधीच आपण एक कोबी घेत नाही तर 2-3 कोबी उचलून बघतो कुठला जड वाटतो, म्हणजे कुठला आत घट्ट आहे, मग तो कोबी घेतो आपण. नारळ कसा घेतो, चिंच कशी घेतो, मग आजीने आणली ताजी भाजी हे कळेल. बरोबर. आजीने काय आणले आणि ताजी काय होती आणि भाजी काय होती ह्यातून मुलाला कळलं काय, काहीच कळलं नाही. किमान रट्टे मारण्यासारखे तो गोष्टी आहेत, जीवनाशी जोडलंच गेलं नाही. तो मुलगा प्रचंड पकून जातो की काय मला नशिबात आलाय. तर हे बदलता येईल का, हे खरं शिक्षण आहे. बरोबर. सर मगाशी तुम्ही म्हणाला होता की आपण एक प्रयोग करून बघणार होतो, मग त्याचं काय झालं? छान मी विसरलोच होतो, बरं झालं आठवण केली. आपण 2 कागदाचे तुकडे घेऊया आणि बाकी आपले दर्शक सुद्धा करतील. तर मी इथे 2 कागदाचे तुकडे आणलेत. तुम्ही कुठलाही कागद घ्या, असा मध्ये दुमडायचा आणि त्याला अशी 2 भोकं पाडायची इकडे अशी. बर. हा प्रयोग दाखवण्याच्या अगोदर मी तुम्हाला मगाशी एक गृहपाठ दिला होता की ते हळद आणि साबण पावडर एकत्र करायची, पाणी घालायचं, त्याच्यात रंग वेगळा येईल, पुन्हा लिंबाचा रस घालायचा, पुन्हा रंग वेगळा येईल आणि पुन्हा साबण पावडर. तो केलाय का? तो केला असेल तर हा प्रयोग करायचा, नाही तर दोन्ही प्रयोग आम्हाला कळवायचे. तर कागदात केली. आता आपण पेंदी खाली ठेवू. आता 2 बोटं अशी लावू एकमेकाला आणि असं करूया. करता येतं? हो. तुम्हाला सगळ्यांना करता येतं का? बघा करून. केलं? आता ही 2 बोटं याच्यामध्ये अडकवायची अशी. अडकवली का सगळ्यांनी? लवकर ना, पटापट. आता आपल्याकडे वेळ कमी आहे आणि जोरात असं गेल्यानंतर दोन्ही बोकं फाटली पाहिजेत. करून टाका. एकच फाटलं. यांची 1 की 2? एकच. मी बघतो करून. बघा. बाकीच्याने बघू नका, फक्त तूच बघ. एकच फाटलं. एकच फाटलं का बरं? सोपी गोष्ट आहे. जगातले महान आणि सर्वश्रेष्ठ माणसं आहेत ना, त्यांची पण 2 फाटत नाहीत. म्हणजे आपलं फाटलं तर काय हरकत नाही. कागद कसा फाटतो हे समजून घेऊ. असे आम्ही 100 प्रयोग तयार केले. एक कागद घेतला तर प्रयोग. म्हणजे एक तर ह्या दोन्हीचा आकार सारखा पाहिजे. अच्छा. कागदाची जाडी सारखी पाहिजे, दोन्हीकडून फोर्स सारखा पाहिजे आणि तो एकाच दिशेने पाहिजे. ते जर नसेल तर काय होतं, आता समजा हे एक आहे आणि दुसरा हा भोक आहे. जेव्हा आम्ही असे भोक आतमध्ये घालतो, त्यातलं जे भोक वीक आहे, म्हणजे जे भोक कमजोर आहे, ते आधी फाटतं. मग आधी फाटल्यामुळे ते अधिक कमजोर होतं, म्हणून ते आणखी फाटतं, मग ते आणखी कमजोर होतं आणि मग एकच फाटतं. पुन्हा माझ्या उजव्या हातातली शक्ती वेगळी आहे आणि डाव्या हातातली शक्ती वेगळी आहे, तोही फरक पडतो. ज्या वेळेला 5ही गोष्टी सारख्या येतील तेव्हा दोन्ही भोकं फाटतील.
पण आपलं असं वाटतं त्याच्यात काय हरकत आहे, एरर केलं तर काय, मी तसं आरामात करू शकतो, असं नाही. बरोबर. प्रत्येक प्रयोगामागचं विज्ञान असे काय आहे बरेच असे प्रयोग असतील जे आपल्या निरीक्षणातून आपण ते करू शकतो आणि शिकू शकतो आपण. आणि त्याला पैसे खर्च करण्याची गरज नाही. मला तसं दिमाग आहे तो सब कुछ आहे, बिलकुल पैसे की बिलकुल जरूरत नाहीये. जाता जाता माझी विनंती आहे तुम्हाला, कारण आज मुद्दाम तुम्ही प्रुडंटच्या गजाली कार्यक्रमामध्ये आलेला आहात, तर विद्यार्थी, शिक्षक आणि पालक या तिघांनाही तुम्ही काय सांगू इच्छिता? प्रथम मला एक गोष्ट सांगायला आवडेल की लोकमतने जे वेगवेगळे उपक्रम हे मुलांसाठी सुरू केले आहेत, म्हणजे लोकमत किंवा एखादं वर्तमानपत्र हे फक्त बातमी देण्यापुरतं मर्यादित नाही पाहिजे. जेव्हा ते वर्तमानपत्र पूर्ण समाजाचा विचार करतं किंवा अगदी लहानात लहान घटक जे मूल आहे त्या मुलाचा विचार करतं, तर तेव्हा खऱ्या अर्थाने शिक्षणाला आणि समाजाच्या बांधिलकीला सुरुवात होते. म्हणजे आज मी लोकमतच्या माध्यमातून एक किमान 800-900 मुलांना भेटलो, वेगवेगळ्या शाळातून कार्यक्रम केले, वेगळ्या ठिकाणी मुलांशी बोललो, त्यांच्या चेहऱ्यावरती फुललेला आत्मविश्वास, त्यांनी दिलेला फीडबॅक हा मला खूप महत्वाचा वाटतो. म्हणजे हे खूप गरजेचं आहे असं वाटलं मला. दुसरं, ह्या तिघांना काय सांगावं, तर मला असं सांगावं वाटलं की त्यांना आपण एक मंत्र देऊ की पालक आणि शिक्षकांनी मुलांना एक मंत्र द्यावा, मुलांची शिकण्याची उमेद वाढवावी, त्यांना शिकवण्यापेक्षाही सोबत शिकता येईल का, बरोबर, अशी वृत्ती असावी. शिकवणं नाही तर सोबत शिकणं. का मुलाच्या चुका न काढता काय योग्य आहे ते पुन्हा पुन्हा सांगता येईल का, मुलावरती विश्वास टाकता येईल का, ह्या 3 गोष्टी जरी त्यांनी केल्या तरी मुलांची प्रगती होईल. आणि मुलांसाठी छोटासा मंत्र तर आपल्याला द्यायलाच पाहिजे. बिलकुल बिलकुल. एक खूप चांगलं पुस्तक आहे जे मी मुलांना सुचवेल वाचायला, द मॉन्क हू सोल्ड हिज फेरारी. रॉबिन शर्मांचं पुस्तक आहे. ते वाचलं आणि खूप बदललो. म्हणजे मला असं वाटलं की ते सर्व मुलांनी वाचायला पाहिजे. ते पुस्तक अतिशय सोप्या इंग्लिशमध्ये आहे. तो मंत्र असा आहे की मी जसा दिसतो तसा नाही, माझ्यात प्रचंड ताकद आहे आणि मी जे ठरवतो ते मी करतोच आत्तापासून. किंवा मी जशी दिसते तशी नाही, माझ्यात प्रचंड ताकद आहे, मी जे ठरवते ते मी करतेच आत्तापासून. असं जेव्हा आपण स्वतःला कन्व्हिन्स करतो, स्वतःला समजावतो, तेव्हा आपल्यामध्ये आतमध्ये बदल होतो. बदल हा आतून असायला लागतो. म्हणजे जेव्हा मी आतमध्ये कन्व्हिन्स होतो तेव्हा मी काही करू शकतो. त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की सगळ्यांना सांगायचं असेल तर मैत्री आधी स्वतःशी करावी, मग इतरांशी करावी. आपण आपला आतला आवाज ओळखायला शिकलो तर मग हे जग सारा आपल्यासाठीच आहे. बिलकुल बिलकुल. आज या प्रुडंटच्या गजाली कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण अभ्यास हा कठीण किंवा डोईजड भाग नाहीये, तर तो कसा हसत खेळत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण त्याला पूर्ण करू शकतो, मुलांना कशा प्रकारे आपण आनंदाने या अभ्यासाकडे वळवू शकतो, याची खूप छान माहिती आम्हाला तांबे सरांकडून मिळालेली आहे. प्रुडंटच्या या कार्यक्रमामध्ये तुम्ही आलात, विशेष तुमचा वेळ दिलेला आहे त्याबद्दल प्रुडंटच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.